काम सकट ಗೊತ್ತಾಸಾನೆ नारळ सोलून जाल्ल्या तक्षण पोपलं भरूंगा सांग कर्नाट्याने बरे काम करीचे ದೇಶ ರೈತನ ಬೆನ್ನೆಲುಬು ते ಪೂರ ಮೋತಿರ್ ದೋವರ್ನು तुम्ही तरनाट्याने काम करीजे रे तसे नाही धन्या ते रೈತ ದೇಶದ ಬೆನ್ನೆಲುಬು हे पुरं मका गोत्ता तू मका शिकवया ना काय तू तुझे काम कर ओ बारे अपुरूप असं सैरो किती ऐशीन बघलो ये तुमका एक फळून येऊन आयलो साहेबा तू हांगा आहे रे त्यांच्या कामुक जालें गे तुझें जरा कोणी ना अंगात बस अब्बा बघा की बरो कशी असा भलाय केलं रे ना बरी हा मागीर किती ऐशीन बारे अपुरूप बघलो घरान तकला कापया म्हणून आयलो इशेन ओ घराचे काम झाले निघे हांव आयले आबा फिनिशिंग जावन आसा हा आपल्याला मस्त देवबर वरून दे काही पियोंग मी अडयता एक पिया कोल्ड अरे हंगे वसून काही पियोंग अडणे रे कोल्ड धन्या पैसे हा आयलो येऊ गाडना काही अंगड बंदून सांग बसू हा आयलो धन्या अंगड बंद अंगड बंद नाही आता काले करते जाय तर हांव आणि बाई सरता जायत ओके देवबऱ्यावरून दी घरान तकला येना सरावा नाका जायत ओके जायत आणि तू हे काय पियोंग दिना म्हणून बेजार करना येना सरावा नाका आमच्या घरात तकला दिसत दादोश मुकल्यान या फाटल्यान या उडासा ये मात्र येना सरावा ना जाय. जायते हांव बाई सरता जायत बरे धन्या पैसे काहीच दिले नाही रे तुझ्याकडे तुझ्या लेका साऊन पिऊन आयलो धन्या पैसे देऊन झाले तेवढं नाही डायलॉग तसे नाही Oh, no.